नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mpsc ऑनलाईन या आपल्या एज्युकेशनल चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आजच्या लेक्चरमध्ये आपण स्पर्धा परीक्षेमध्ये हमखास विचारला जाणारा टॉपिक म्हणजे महाराष्ट्राची लोकसंख्या हा टॉपिक अभ्यासणार आहोत. तर मित्रांनो, यामध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्राची टोटल लोकसंख्या किती आहे, त्याचं भारताशी प्रमाण किती आहे, तर तसेच सर्वाधिक लोकसंख्येचे जिल्हे कोणते, सर्वात कमी लोकसंख्येचे जिल्हे कोणते, त्यांचा क्रम, त्यानंतर दशवार्षिक वाढ किती झालेली आहे, घनता किती आहे, लिंग गुणोत्तर, बाललिंग गुणोत्तर, साक्षरता, तसेच धर्मनिहाय लोकसंख्या व स्थलांतर, हे सर्व टॉपिक आपण आजच्या लेक्चरमध्ये अभ्यासणार आहोत. तर लोकसंख्या, महाराष्ट्राची लोकसंख्या 11,23,74,333 कोटी. लोकसंख्येच्या दृष्टीने महाराष्ट्राचा दुसरा क्रमांक लागतो. पहिला क्रमांक उत्तर प्रदेशचा आहे, 2 नंबरला महाराष्ट्र, 3 नंबरला बिहार. व महाराष्ट्राच्या लोकसंख्येचे प्रमाण भारताच्या लोकसंख्येचे किती आहे, तर 9.29%. तर मित्रांनो, यामध्ये आपण 3 पॉईंट लक्षात ठेवण्यासारखे आहेत. एक म्हणजे महाराष्ट्राची टोटल लोकसंख्या 11,23,74,333 कोटी. महाराष्ट्राचा देशात दुसरा लोकसंख्येच्या दृष्टीने दुसरा क्रमांक लागतो व देशाच्या लोकसंख्येच्या 9.29% महाराष्ट्राची लोकसंख्या आहे. तर लोकसंख्येनुसार पहिले 5 जिल्हे, सर्वाधिक लोकसंख्येचे पहिले 5 जिल्हे कोणते, तर त्यासाठी एक सोपी ट्रिक आहे. तर ट्रिक कोणते आहे, तर PMT ना ही एक ट्रिक आहे. PMT ना प्रत्येक शब्द प्रत्येक जिल्हा दर्शवतोय. P म्हणजे पुणे, M म्हणजे मुंबई उपनगर, इथे लक्षात ठेवा, मुंबई उपनगर. T म्हणजे ठाणे, ना म्हणजे नाशिक, दुसरा ना म्हणजे नागपूर. PMT बसेस असतात, त्यामुळे आपण PMT मधून PMT हा घेतलेला आहे. तर PMT, P पुणे, M मुंबई उपनगर, T ठाणे, ना नाशिक म्हणजे मुंबईपासून नाशिक जवळ आहे म्हणून पहिला ना आहे तो नाशिकसाठी घ्यायचा. नागपूर मुंबईपासून लांब आहे म्हणून दुसरा ना हा नागपूरसाठी. तर मित्रांनो, सर्वाधिक लोकसंख्येचे पहिले 5 जिल्हे कोणते, तर पुणे, मुंबई उपनगर, ठाणे, नाशिक, नागपूर. 2014 पूर्वी म्हणजे 2014ला ठाणे जिल्ह्यातून पालघर जिल्हा हा वेगळा झाला. त्याच्या आधी ठाणे जिल्ह्याची लोकसंख्या सर्वात अधिक होती, परंतु विभाजनानंतर ठाणे जिल्ह्यातून पालघर जिल्हा वेगळा झाल्यानंतर ठाण्याची लोकसंख्या ही कमी झाली. त्यामुळे 1 नंबरला गेलेला जिल्हा लोकसंख्येच्या दृष्टीनं सर्वात मोठा जिल्हा कोणता, तर पुणे जिल्हा, त्यानंतर मुंबई उपनगर, त्यानंतर ठाणे, त्यानंतर नाशिक, त्यानंतर नागपूर. याच्यावरती भरपूर वेळा स्ट्रेट फॉरवर्ड असा क्वेश्चन येऊन गेलेला आहे. सर्वात कमी लोकसंख्येचे जिल्हे कोणते आहेत, तर सिंधुदुर्ग जिल्हा, गडचिरोली, हिंगोली, वाशिम, भंडारा. सिंधुदुर्ग, गडचिरोली, हिंगोली, वाशिम, भंडारा. सिंधुदुर्ग जिल्ह्याची टक्केवारी किती, तर 0.8%. गडचिरोली 1% लोकसंख्या आहे, हिंगोली 1.1% लोकसंख्या, वाशिम जिल्ह्याची 1.6% लोकसंख्या, भंडारा जिल्ह्याची 1.07% लोकसंख्या आहे. तर दशवार्षिक वाढ, मित्रांनो, दशवार्षिक वाढ म्हणजे 2011 या 10 वर्षात लोकसंख्येची वाढ किती झाली, तर महाराष्ट्राच्या लोकसंख्येत किती वाढ झाली, तर 15.99% म्हणजे 16% वाढ झालेली आहे. मित्रांनो, याच्यावरतीही डायरेक्ट असा क्वेश्चन विचारला गेलेला आहे. तर भारताच्या लोकसंख्येत किती वाढ झाली होती, तर 17.64%. महाराष्ट्राची 15.99%, भारताची 17.64%. दशवार्षिक वाढमध्ये काय येते, महाराष्ट्राची दशवार्षिक वाढ किती झाली, तर 15.99% म्हणजे 16% झाली. व भारताची वाढ किती झालेली आहे या दरम्यान, तर 17.64%. 0%पेक्षा कमी लोकसंख्या वाढ म्हणजे मायनसमध्ये लोकसंख्या कमी कोणत्या जिल्ह्यात झाली या 10 वर्षात, तर मुंबई शहरमध्ये झाली, रत्नागिरीमध्ये झाली व सिंधुदुर्गमध्ये. ओके. त्यानंतर 35%पेक्षा जास्त लोकसंख्या वाढ कुठल्या जिल्ह्यात झाली, तर ठाणे, पालघर, पुणे व अहमदनगर, नाशिक. इथे ठाणे पालघर हा एकच जिल्हा आहे विभाजनापूर्वीचा.
तर लोकसंख्येची घनता आता आपण पाहणार आहोत. मित्रांनो, घनता म्हणजे काय, लोकसंख्येची घनता म्हणजे काय, तर एका चौरस किलोमीटरच्या क्षेत्रफळावर किती लोकसंख्या वास्तव्य करते, म्हणजे किती लोक राहतात, याचं प्रमाण म्हणजे लोकसंख्येची घनता. म्हणजे 1 किलोमीटर असं 1 चौरस किलोमीटरच्या परिसरात किती लोक राहू शकतात किंवा राहतात, याच्यावरून घनता काढली जाते. तर सर्वात जास्त लोकसंख्येची घनता, तर महाराष्ट्राची लोकसंख्येची घनता किती आहे, तर 365 आहे. 2011 साली 365 आहे. म्हणजे एका चौरस किलोमीटरमध्ये 365 लोक राहतात. तर 2001 साली किती होती, तर 315 होती. 2011 साली 365 आहे, 2001 साली 315 होती, म्हणजे 50ने वाढ झालेली आहे. तर 2011ला भारत देशाची लोकसंख्येची घनता किती आहे, तर 382 आहे. तर मित्रांनो, इथं लक्षात ठेवायचं काय ठेवायचं आहे, तर महाराष्ट्राची घनता 365 व भारताची घनता 382. ओके, लोकसंख्येची घनता 382, म्हणजे आपल्या भारत देशाची लोकसंख्येची घनता ही महाराष्ट्राच्या लोकसंख्येच्या घनतेपेक्षा जादा आहे. ओके, तर घनतेनुसार ही सर्वाधिक घनतेचे जिल्हे कोणते व सर्वाधिक कमी घनतेचे जिल्हे कोणते, तर यावरही क्वेश्चन आलेले आहेत. तर त्यात चढता क्रम उतरता क्रम असा विचारला जातो. तर सर्वाधिक जास्त घनता असलेले जिल्हे कोणते, तर यासाठी पण आपण एक ट्रिक केलेली आहे. तर कोणती ट्रिक आहे, मोठेपण के. ओके, मोठेपण के ही ट्रिक काय दर्शवते, तर घनतेनुसार सर्वात जास्त घनता असलेले जिल्हे. ओके, मोठेपण म्हणजे मुंबई उपनगर, त्यानंतर मुंबई शहर. ओके, त्यानंतर ठाणे, पुणे, कोल्हापूर. इथला के आहे ना, तो कोल्हापूर दर्शवतोय. सर्वाधिक घनतेनुसार सर्वात कमी लोकसंख्ये जिल्हे घनता गडचिरोली, सिंधुदुर्ग, चंद्रपूर, रत्नागिरी. म्हणजे एक विदर्भाचा जिल्हा, एक कोकणातला जिल्हा, दुसरा विदर्भातला जिल्हा, दुसरा कोकणातला जिल्हा. गडचिरोली, सिंधुदुर्ग, चंद्रपूर, रत्नागिरी. ओके, तर लिंग गुणोत्तर. तर मित्रांनो, लिंग गुणोत्तर म्हणजे प्रत्येक 1000 पुरुषांच्या मागे असलेल्या स्त्रियांची संख्या. ओके, महाराष्ट्राचे लिंग गुणोत्तर 2011 साली 929, तर 2001ला किती होते, तर 922 होतं, म्हणजे 7ने वाढ झालेली आहे. महाराष्ट्राच्या लिंग गुणोत्तरात वाढ झालेली आहे. 922 होतं 2001ला, आता 2011च्या जनगणनेनुसार 929 आहे. व भारताचे लिंग गुणोत्तर किती आहे, 943 आहे. भारताचे 943 व महाराष्ट्राचे 929. लिंग गुणोत्तरानुसार देशात महाराष्ट्राचा कितवा क्रमांक आहे, 22वा क्रमांक. मित्रांनो, स्ट्रेट फॉरवर्ड एकदम क्वेश्चन विचारला जातो, त्यामुळं हे लक्षात ठेवावेच लागेल. महाराष्ट्राचं 929 आहे, भारताचं 943 आहे. भारताचं लिंग गुणोत्तर महाराष्ट्राच्या लिंग गुणोत्तरापेक्षा जास्त आहे व लिंग गुणोत्तरानुसार देशात महाराष्ट्राचा 22वा क्रमांक लागतो. ओके, तर लिंग गुणोत्तरानुसार सर्वाधिक लिंग गुणोत्तर असलेले जिल्हे कोणते व सर्वाधिक कमी लिंग गुणोत्तर असलेले जिल्हे कोणते, यावरही क्वेश्चन विचारला जातो. तर सर्वाधिक लिंग गुणोत्तर असलेले जिल्हे कोणते, यासाठी एक ट्रिक आहे, तर RSGS. ओके, कोणती ट्रिक आहे, RSGS. प्रत्येक अक्षर प्रत्येक जिल्हा एक जिल्हा दर्शवतो. तर R रत्नागिरी, S सिंधुदुर्ग, G गोंदिया, S सातारा. ओके, लिंग गुणोत्तर कोणत्या जिल्ह्यात जास्त आहे, तर सर्वाधिक रत्नागिरी, त्यानंतर सिंधुदुर्ग, गोंदिया, सातारा. तर लिंग गुणोत्तरानुसार लिंग गुणोत्तर सर्वात कमी असलेले जिल्हे कोणते, तर इथे ट्रिक कोणते, तर मोठेपण बी. ओके, मोठेपण बी. ओके, तर इथं कोणतं आहे, इथं मोठेपण म्हणजे मुंबई शहर 1 नंबरला, मुंबई उपनगर, ठाणे, पुणे, बीड. ओके, ठाणे, पुणे, बीड. बाललिंग गुणोत्तर. मित्रांनो, बाललिंग गुणोत्तर म्हणजे 0 ते 6 या वयोगटातील लोकसंख्येचे लिंग गुणोत्तर मोजले जाते. 0 ते 6 वयोगटातील. ओके, म्हणजे 0 ते 6 वयोगटातील मुलांच्या पाठीमागे 1000 मुलांच्या मागे
किती स्त्रिया आहेत, किती मुलींची संख्या आहे, यावरून हे लिंग गुणोत्तर काढले जाते. ओके, त्यानुसार बाललिंग गुणोत्तर जास्त असलेले जिल्हे कोणते, तर सर्वात जास्त बाललिंग गुणोत्तर कोणता आहे, तर गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, भंडारा. ओके, बाललिंग गुणोत्तर सर्वात जास्त आहे गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, भंडारा. ओके, सर्वात कमी बाललिंग गुणोत्तर कुठं आहे, तर बीड, जळगाव, अहमदनगर, बुलढाणा. बीड या बाललिंग गुणोत्तरावर बीड यावर क्वेश्चन आला होता. सर्वात कमी कोणते आहे, सर्वात कमी बाललिंग गुणोत्तर असलेला जिल्हा कोणता, असा प्रश्न संयुक्त पूर्व परीक्षेला 2018च्या आला होता. तर साक्षरता मित्रांनो, महाराष्ट्राची साक्षरता किती आहे, तर 82.91 म्हणजे राऊंड फिगर 83% असेही ऑप्शन दिला जाऊ शकतो. तर 83% महाराष्ट्राची साक्षरता आहे. सर्वाधिक साक्षर जिल्हे कोणते, सर्वाधिक साक्षरता असलेले जिल्हे कोणते, तर मुंबई उपनगर, मुंबई शहर, नागपूर, अकोला. ओके, मुंबई उपनगर, मुंबई शहर, नागपूर व अकोला. सर्वात कमी साक्षरता कुठं आहे, तर नंदुरबार, जालना, धुळे. तर पुढचा पॉईंट आहे धर्मनिहाय लोकसंख्या. म्हणजे महाराष्ट्रात धर्मनिहाय लोकसंख्या किती आहे, म्हणजे वेगवेगळ्या धर्मांना मानणाऱ्या लोकांची संख्या किती आहे, यावरही प्रश्न विचारला गेलेला आहे. तर भारताचेही धर्मनिहाय लोकसंख्येवर प्रश्न विचारला जातो, तर कधी महाराष्ट्राच्या धर्मनिहाय लोकसंख्येवर प्रश्न विचारला जातो. चढत्या क्रमाने लावा किंवा उतरत्या क्रमाने सांगा असा प्रश्न असतो. तर सर्वात जास्त कोणत्या धर्माला मानणारे लोक राहतात महाराष्ट्रात, तर हिंदू धर्माला मानणारे लोक 79.83% म्हणजे जवळजवळ 80% लोक राहतात. 2 नंबरला येतो मुस्लिम धर्माला मानणारे लोक 11.54%. 3 नंबरला बौद्ध धर्म, 3 नंबरला बौद्ध धर्म, 4 नंबरला जैन धर्म, 5 नंबरला ख्रिश्चन, 6 नंबरला शीख धर्म. ओके, 6 नंबरला. ओके, तर बोलीभाषेनुसार सर्वाधिक जास्त बोलीभाषा कोणती बोलली जाते, तर मराठी बोलली जाते 72.21%. हिंदी त्यानंतर 11.57% बोलली जाते लोकसंख्या. तर उर्दू बोलणारी लोकसंख्या 7.47 आहे, तर गुजराती बोलणारी लोकसंख्या 2.51% आहे. तर स्थलांतर मित्रांनो, स्थलांतरावर ही क्वेश्चन विचारला जातो. तर महाराष्ट्रात सर्वाधिक स्थलांतर कोणत्या भागातून होते, कोणत्या भागात होते, तर ग्रामीण भागातून ग्रामीण भागात, म्हणजे ग्रामीण भागातून दुसऱ्या ग्रामीण भागात. 2 नंबरला होते तर ग्रामीणमधून शहरी, गावातून गावात होते, गावातून शहरात होते, त्यानंतर शहरातून शहरात होते व सर्वात कमी शहरातून गावात होते. म्हणजे ग्रामीण सर्वाधिक ग्रामीण ते शहरी, नागरी ते नागरी ते ग्रामीण. ओके, एकूण स्थलांतर किती झालेले आहे या काळात, तर 5.73 कोटी लोकांनी स्थलांतर केलेले आहे. तर यात स्त्रियांचे स्थलांतर सर्वात जास्त झालेलं आहे, म्हणजे 58.5% स्त्रियांचं स्थलांतर झालेलं आहे, तर पुरुषांचं 41.5% झालेलं आहे. ओके, तर स्थलांतरणाची कारणे कोणती आहेत, तर सर्वाधिक स्थलांतर झालं विवाहाच्या कारणानं. ओके, स्त्रियांचं स्थलांतर होतं, विवाह झाल्यामुळे स्त्रियांचं स्थलांतर होतं, याचं सर्वात मोठं कारण म्हणजे विवाह. त्यानंतर कुटुंबासमवेत झालेलं स्थलांतर, त्यानंतर रोजगाराच्या शोधानिमित्त झालेले स्थलांतर. ओके, त्यानंतर इतर कारणं येतात, त्यानंतर जन्मानंतर व व्यवसाय. ओके, इथं लक्षात ठेवण्याची गोष्ट म्हणजे महाराष्ट्रात सर्वात जास्त स्थलांतर झालंय ते स्त्रियांचं झालंय 58.5%. ओके, व कोणत्या भागात झाले, तर ग्रामीण ते ग्रामीण मधून सर्वाधिक लोक येतात, म्हणजे 28.33% लोकसंख्या उत्तर प्रदेशातून स्थलांतर होऊन महाराष्ट्रात आलेली आहे. 2 नंबरला कर्नाटक, 3 नंबर मध्य प्रदेश, त्यानंतर आंध्र प्रदेश व शेवटी राजस्थान. ओके, उत्तर प्रदेश, कर्नाटक, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश व राजस्थान अशा पद्धतीने इतर राज्यातून महाराष्ट्रात स्थलांतर झालेलं आहे. यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका व कमेंट करायला विसरू नका.